सुप्रभात मंडळी. श्रुती आज काय स्पेशलच्या आणखी एका हेल्दी आणि इझी रेसिपीमध्ये मी श्रुती तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज की नाही आपण एक वेगळ्या प्रकारची थालीपीठाची भाजणी बघणार आहोत आणि आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच खूप जास्त आवडणार आहे. तर मंडळी, आपण लगेचच सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला. पण त्याआधी जर का तुम्ही आपल्या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. खूप साऱ्या इझी आणि हेल्दी अशा रेसिपीज इथून पुढे सुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर त्या मिस होऊ नयेत यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आता इथे आपण आजच्या आपल्या थालीपीठ भाजणी रेसिपीला सुरुवात करूयात. तर या इथे मंडळी मी सगळी धान्य त्यांच्या प्रपोर्शनमध्ये ऑलरेडी काढून घेतलेली आहेत. आणि इथे ना सगळ्यात आधी आपण तांदूळ भाजायला घेतोय. तर इथे मी साधारण 1 किलो इतके तांदूळ घेतलेत आणि ते आपण सगळ्यात आधी भाजून घेऊयात. आणि या इथे आपण हे तांदूळ 2 बॅचमध्ये भाजून घेऊयात, म्हणजे आपल्याला अगदी ते व्यवस्थितपणे भाजता येतील. आणि इथे ना तांदूळ भाजत असताना आपल्याला थोडा जास्त वेळ लागेल. तांदळाचे जरी दाणे लहान असले तरी त्यांना भाजण्यासाठी आपल्याला थोडा जास्त वेळ लागतो. तर त्यासाठी आपण हे सुरुवातीलाच भाजायला घेतोय. आणि इथे ना आपण भाजणीमध्ये खूप सारी धान्य आणि डाळींचा वापर करतोय, ज्यामुळे आपली जी भाजणी आहे ती खूप जास्त अशी पौष्टिक होणार आहे. तर इथे आता ना हे तांदूळ आपण भाजत असताना कंटिन्युअसली ढवळतोय, जेणेकरून त्यातले काहीच दाणे फक्त करपले जाणार नाहीत आणि आपली भाजणी अगदी परफेक्ट बनेल. तर या इथे मंडळी आता आपले तांदूळ भाजले गेलेले आहेत. त्यातले काही दाणे थोडेसे लालसर झालेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला थालीपीठासाठीचे तांदूळ भाजायचे आहेत. आणि यामुळे की नाही आपलं थालीपीठ जे आहे ते छान असं खुसखुशीत होतं, भाजणी छान अशी खमंग होते. तर मी नेहमी अशाच पद्धतीने तांदूळ भाजते. आणि आता हे जे आपण भाजून घेतलेले तांदूळ आहेत ना, हे एका कॉटनच्या कपड्यावरती काढून घेऊयात. तर या इथे आपण कॉटनच्या कापडावरती जेव्हा धान्य काढून घेतो ना, तर त्यावेळी त्यातली जी एक्सेस हीट असते ती अगदी व्यवस्थितपणे निघून जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर का एखाद्या मेटलच्या भांड्यामध्ये आपण ही भाजलेले धान्य काढली तर मग त्याला मॉइश्चर सुटण्याची सुद्धा शक्यता असते हीटमुळे. तर ते टाळण्यासाठी सुद्धा आपण कॉटनच्या कपड्यावरती ही धान्य काढून घेतोय. आणि मंडळी, यापूर्वी ना आपण आपल्या चॅनेलवरती वड्याची भाजणी, चकलीची भाजणी आणि थालीपीठाची भाजणी सुद्धा बघितलेली आहे. तर तुम्ही त्या रेसिपीज जरी पाहिलेल्या नसतील ना तर नक्की बघा. मी त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि खूप इझी पद्धतीने मी तुम्हाला त्या सगळ्या एक्सप्लेन केलेल्या आहेत. अगदी चकली जर का तुम्ही कधीही घरी बनवत नसाल तरी सुद्धा 100% तुम्ही परफेक्ट चकली बनवू शकता. वडे सुद्धा बनवू शकता. इतक्या परफेक्ट रेसिपीज मी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर नक्की त्या रेसिपीज सुद्धा बघा. त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आणि या इथे आपले हे तांदूळ देखील भाजून झालेत. तर ते सुद्धा मी बाजूला काढून घेते. आणि यानंतर आपण लगेच गहू भाजायला घेणार आहोत. तर मंडळी, गहू भाजायला आपल्याला काही फार वेळ लागणार नाहीये. त्याचे दाणे जरी मोठे असले तरी फार हलके असतात, त्यामुळे लगेच भाजले जातात. तर ते देखील आता इथे भाजून घेऊयात. आणि प्रत्येक धान्य कितपत भाजायचं आहे, कशा पद्धतीने भाजायचं आहे, हे देखील मी तुम्हाला त्या वेळेला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही अगदी शेवटपर्यंत व्यवस्थितपणे हा व्हिडिओ बघा. आणि या इथे आता आपण गहू भाजायला घेतलेले आहे. आणि मंडळी, जसं की मी सांगितलं, प्रत्येक धान्य भाजत असताना आपल्याला ते कंटिन्युअसली ढवळायचे, त्यामुळे ते करपलं नाही जाणार आणि आपली भाजणी जी आहे ती अगदी छान बनेल. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने कंटिन्युअसली ढवळत प्रत्येक धान्य भाजून घेणार आहोत. तर या इथे मंडळी आपले गहू देखील भाजले गेलेत. त्यातले काही दाणे तडतडायला सुरुवात झाली आणि इतपतच आपल्याला हे गहू भाजायचे. तर आता हे देखील मी तांदळांसोबत बाजूला काढून घेणार आहे. आणि मंडळी, प्रत्येक धान्य जे आहे ना ते इतर धान्यांच्या हीटने देखील थोडंफार शेकलं जाणार आहे. तर त्यासाठी आहे ना, प्रत्येक धान्य भाजत असताना ते कशा पद्धतीने भाजायचे हे देखील मी तुम्हाला त्या वेळेला सांगणार आहे. आणि इकडे आता हे गहू मी तांदळांसोबत काढून घेतलेले आहेत. तर यानंतर आता आपण ज्वारी भाजायला घेणार आहोत. तर इथे आपले तांदूळ, गहू भाजून झालेले आहेत. यानंतर आपण ज्वारी भाजायला घेतोय. आणि इथे मी 1.5 वाटी इतकी ज्वारी घेतलेली आहे. तर आता ज्वारी भाजत असताना सुद्धा आपल्याला कंटिन्युअसली ढवळून ती छान अशी लाह्या येईस्तोवर भाजून घ्यायची. आता कितपत लाह्या काढायच्यात ना हे सुद्धा आपण इथे पुढे बघूयात. आणि मंडळी, साधारण तांदूळ भाजायला जितका आपल्याला वेळ लागतो तर त्या इतकाच आपल्याला ज्वारी भाजण्यासाठी वेळ लागतो, कारण याचे दाणे सुद्धा थोडेसे हार्ड असतात. तर अजिबात घाई न करता व्यवस्थितपणे आपल्याला ही सगळी धान्य त्यांचा त्यांचा वेळ घेऊन भाजायची आहेत.
तर या इथे आता एक काही लाया येईस्तोवर मी ही ज्वारी भाजलेली आहे आणि यामुळे ना आपलं थालीपीठ जे आहे ते खूप छान असं टेस्टी बनतं. तर अशाच पद्धतीने मी ज्वारी भाजते थालीपीठाच्या भाजणीमध्ये आणि आता ही ज्वारीसुद्धा आपण इथे बाजूला काढून घेतले. आणि यानंतर आता भाजणीमध्ये आपण चणा डाळ घेणार आहोत. तर इथे मी 1 वाटी इतकी चणा डाळ घेतली आहे आणि आता ही आपण छान अशी भाजून घेणार आहोत. तर इथे आता आपली कढईसुद्धा छान गरम झालेली आहे. त्यामुळे मी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवली आहे आणि यानंतरच आपण इथे चणा डाळ भाजतोय. तर आता ना आपल्याला छान अशी ही लालसर होईपर्यंत चणा डाळ भाजायची आहे. फार जास्त खरपूस वगैरे करायची नाहीये. आणि या इथे आता काही मिनिटामध्येच आपली डाळ जी आहे ती मस्त अशी भाजली गेली आहे. तर आता ही सुद्धा आपण काढून घेणार आहोत आणि इतपतच आपल्याला ही चणा डाळसुद्धा भाजायची आहे. आणि मंडळी, व्हिडिओची लेंथ कमी करण्यासाठी जरी आपण एडिटिंगमध्ये याचं टायमिंग ॲडजस्ट केलेलं असेल ना, तरीसुद्धा मी प्रत्येक धान्य कितपत भाजायचं आहे आणि ते कशा पद्धतीने भाजायचे हे तुम्हाला अगदी ॲक्युरेट सांगते. त्यामुळे तुम्ही ते परफेक्टली भाजू शकता. आणि या इथे आता आपण नाचणी भाजायला घेतोय. तर मंडळी, इथे आपली कढई छान गरम झालेली आहे. सो गॅसची फ्लेम मी लो केली आहे आणि नाचणीचे दाणे तर अतिशय लहान असतात. त्यामुळे ते लगेच करपले जाऊ शकतात. त्यासाठी आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. अगदी हलकासा वास येईपर्यंतच आपल्याला ही नाचणी भाजायची आहे. त्यापेक्षा जास्त अजिबात भाजायची नाहीये. आणि आपण जेव्हा इतर धान्यांमध्ये ते मिक्स करू तर त्यावेळेला सुद्धा ती थोडीशी शेकली जाणार आहे. तर त्याचा सुद्धा आपल्याला इथे विचार करायचा आहे. आणि इथे आता ही मस्त अशी आपण नाचणी भाजून घेतली अगदी हलकासा वास येईपर्यंत. आणि इथे की नाही तुम्हाला थोडासा काळसरपणा जरी दिसत असला तरी तो लाईट आणि कॅमेऱ्याचा अँगल याच्यामुळे थोडासा काळसरपणा दिसतोय. पण आपण नाचणी जी आहे ती अगदी हलकासा वास येईपर्यंतच भाजलेली आहे. आणि या इथे आता आपण उडदाची डाळ आणि मसुराची डाळ भाजायला घेणार आहोत. तर मंडळी, इथे जर तुम्ही पाहिलं असेल तर आपण शक्यतो अशा धान्यांचा आणि डाळींचा वापर या भाजणीमध्ये करतोय जी सहसा आपल्या आहारामध्ये खाण्यात येत नाहीत आणि त्यामुळे आपण इथे ही स्पेशल अशी भाजणी बनवतोय जेणेकरून ही धान्य सुद्धा आपल्या आहारामध्ये खाण्यात येतील. आणि या इथे आता या दोन्ही डाळी मी भाजून घेते. तर इथे ना मंडळी, आपण एक लहान वाटीच्या प्रमाणामध्ये या दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत आणि इथे मी पाऊण वाटी इतकी उडदाची डाळ घेतली, अर्धी वाटी इतकी मसुराची डाळ घेतली आणि या दोन्ही डाळी आता आपण मस्त अशा भाजून घेऊयात. अगदी काही दाणे लालसर होईपर्यंतच आपल्याला भाजायची आहे. या इथे मंडळी, जर का तुमच्या लक्षात आलं असेल तर मी भाजणीमध्ये बाजरीचा वापर केलेला नाहीये. बाजरी खाल्ल्याने काही लोकांना त्रास होतो. आमच्या घरी सुद्धा तसे काही मेंबर्स आहेत. त्यासाठी मी इथे स्किप केले. तर तुम्ही आपल्या प्रकृतीप्रमाणे थोड्या प्रमाणामध्ये इथे बाजरी घेऊ शकता जर तुम्हाला ते चालणार असेल तर. तर इथे आपल्या दोन्ही डाळी भाजून झालेल्या आहेत आणि या इथे आता मी यामध्ये साबुदाणे घेते. तर अगदी 2 मुठी इतके साबुदाणे मी घेणार आहे आणि साबुदाणे सुद्धा आपल्याला छान असे काही दाणे फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. तर मंडळी, ज्या वेळेला आपण चकलीची भाजणी बनवली होती तर त्यावेळेला सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की चकलीच्या भाजणीमध्ये जेव्हा आपण साबुदाणे घेतो ना तर त्यावेळेला ते थोडेसे फुलवून घ्यायचे, म्हणजे आपली चकली छान अशी खुसखुशीत होते आणि छान क्रिस्पी सुद्धा होते. तर इथे आता आपले साबुदाणे भाजून झालेले आहेत. हे सुद्धा आपण या धान्यांमध्ये काढून घेऊयात आणि यानंतर आता आपण इथे मका भाजायला घेणार आहोत. आणि या इथे ना मंडळी, मी फक्त अर्धी वाटी इतकेच मक्याचे दाणे घेतले. तर आमच्या इकडे की नाही मक्याचे वाळलेले दाणे अगदी रेअरली मिळतात. त्यामुळे माझ्याकडे जितके होते तितकेच मी घेतले. तिथे 1 वाटी इतके मक्याचे दाणे जरी आपण भाजणीमध्ये घेतले तरी अगदीच चालू शकतं. तर इथे आता हे मक्याचे दाणे भाजत असताना देखील आपण गव्हाप्रमाणे काही दाणे तडतडेपर्यंतच भाजून घेणार आहोत आणि हे देखील अगदी लगेच भाजले जातात काही सेकंदामध्ये. तर आता मस्त असे हे मक्याचे दाणे सुद्धा मी भाजून घेतलेत. तर इथे आपली सगळी धान्य, डाळी भाजून झालेल्या आहेत आणि यानंतर आता आपल्याला भाजणीमध्ये फक्त काही मसाले ॲड करायचे, तर ते सुद्धा आपण लगेच भाजून घेऊयात. तर या इथे मसाल्यांमध्ये आपण काळी मिरी, धणे आणि जिरं याच मसाल्यांचा फक्त वापर करतोय. इथे आपण पाववाटी इतकं जिरं, पाववाटी इतके धणे आणि थोड्याशा काळी मिरी घेतल्यात, अगदी 7 ते 8 इतक्या. तर इथे ना आपण थालीपीठ बनवत असताना गरम मसाल्याचा वापर करतो. तर त्यासाठी आपण इथे कमी प्रमाणामध्ये मसाले घेतलेले आहेत आणि हे मसाले आता हलकेसे आपण भाजून घेणार आहोत. हे मसाले आपण फार जास्त वेळ भाजायचे नाहीयेत. अगदी हलकासा त्याचा अरोमा येईपर्यंतच भाजून घ्यायचे. तर इथे आता आपले सगळे मसाले, डाळी आणि धान्य भाजून झालेले आहेत. हे सगळं आता आपण छान असं मिक्स करून घेऊयात आणि पूर्णपणे थंड झालं की मग हे आपण दळून घेणार आहोत. तर मंडळी, जेव्हा आपण थालीपीठाची भाजणी दळतो तर त्यावेळेला सुद्धा
ज्याप्रमाणे आपण भाकरीचं पीठ दळतो ना, तर तशाच पद्धतीने दळायचं. फार जास्त जाड दळायची गरज नाही. आणि इथे आपण मस्त अशी ही सगळी धान्य छान खमंग अशी भाजलेली आहेत, तर त्यामुळे ना आपलं थालीपीठ जे आहे ते छान असं खुसखुशीत होणार आहे. आणि इथे मस्त अशी ही भाजणी आता थंड झालेली आहे, तर आता ही मी गिरणीवरून तळून घेणार आहे. तर या इथे मंडळी ही भाजणी मी दळून आणलेली आहे आणि आता एका डब्यामध्ये छान अशी चाळून मी ती भरून ठेवणार आहे. तर जर का आपल्याला ही थालीपीठाची भाजणी खूप जास्त दिवसासाठी ठेवायची असेल, तर मात्र एखाद्या पॉलिथिन बॅगमध्ये बांधून किंवा पॅक करून आपण ती ठेवू शकतो. तर आमच्याकडे थालीपीठं जी आहेत ती अगदी वारंवार बनत असतात. त्यासाठी मी डब्यामध्ये छान अशी ही भाजणी चाळून ठेवते. म्हणजे मला कधीही भाजणी वापरता येईल छान अशी थालीपीठं बनवण्यासाठी. तर मंडळी आपण ही धान्य खूप छान अशी भाजून घेतलेत ना, त्यामुळे भाजणीला एक मस्त असा खमंग वास येतोय. तर रेसिपी अतिशय सुंदर बनून रेडी झाली. नक्की बनवून बघा. तुमच्या मैत्रिणींसोबत देखील आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि चॅनेलवरच्या इतर रेसिपीजसुद्धा नक्की बघा, आधीच्या आणि नंतर येणाऱ्या सुद्धा. तर चला भेटूयात आपल्या नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय अँड टेक केअर.